विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। 10 तारीख आहे आज, 23 तारखेला परीक्षा सुरू होणार आहे, लक्षात घ्या। ओके, मग अशा वेळेस आपली एक फिक्स स्ट्रॅटेजी हवी आहे। ओके, प्रॉपर प्लॅनिंग हवं आहे। काल मी तुम्हाला बोललोय 12 तारखेला, 15 तारखेला आणि 18 तारखेला तुम्ही टेस्ट द्याच बळांनो। आम्ही यश आणि आम्ही मिळून तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करतोय। थिओरिटिकल टेस्ट असणार आहेत। आता तपासणं शक्य होणार नाहीये, पण तुम्हाला तयारी करायची आहे। तुम्हाला एक कळेल की पेपर कसा असेल, किती डिफिकल्टी लेवल आहे। अगदी बोर्डच्या लेवलचा पेपर आम्ही तुमच्यासाठी देतोय, बरोबर आहे। पण अजून देखील बऱ्याच मुलांना आशा आहे की एक्झाम पुढे जाऊ शकते। अजून बऱ्याच जणांना वाटतं की एक्झाम ऑनलाईन होऊ शकते, कारण त्या विद्यार्थ्यांचं बरोबर आहे। कारण तुम्हाला एक अनुभव सांगतो की MPSCची एक्झाम जी आता 11 तारखेला आय थिंक काहीतरी होणार होती बघा, रविवारी 11 किंवा 12 तारीख असेल, ते काल मुलांना सांगण्यात आले की ते कॅन्सल आले म्हणून। विचार करा, 2 दिवस अगोदर हे विद्यार्थ्यांना सांगतायत एक्झाम कॅन्सल म्हणून। ओके, विद्यार्थ्यांच्या मनस्थितीचा गव्हर्नमेंट विचारच करेना झालंय। आता काल सुद्धा मीटिंग जेव्हा झाली, तर तुम्हाला एक विद्यार्थ्यांना आशा काय वाटते की सन्माननीय राज ठाकरे साहेब किंवा आदित्य ठाकरे किंवा ते जितेंद्र आव्हाड किंवा आता राजू शेट्टी किंवा अजून बच्चू कडू साहेब, हे सगळ्या लोकांनी आता विद्यार्थ्यांना पाठिंबा दिलाय। आता शिक्षण मंत्र्यांना आधार मिळालाय, चला कोणतरी। आणि सगळ्यात महत्वाचं रोहित पवार, त्यांनी सुद्धा ओके, त्यांनी सांगितलं जून मध्ये एक्झाम घ्या। बाळांनो, मी तुम्हाला काय सांगतोय, जोपर्यंत डिक्लेअर काही करत नाहीत ना, तोपर्यंत करूया ना अभ्यास। काय वयाचा नाही का अभ्यास केलेला, सांगा बघू। उगाच त्या न्यूज ऐकत बसायची काय गरज नाहीये। आणि मी तुम्हाला सांगू का, दिनेश सर आहेत, अगदी काय म्हणूया आपण लाइटनिंग स्पीड म्हणतो ना आपण, न्यूज आल्या आल्या तुम्हाला ते प्रोव्हाइड करतात विदिन मिनिट। आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले त्यामुळे नोटिफिकेशन मिळते तुम्हाला। आणि ज्याच्यासाठी तुम्ही दिवसभर समजा चॅनल ऐकत बसताय, तुम्हाला सांगतो न्यूज चॅनलवाले एकच न्यूज 10 वेळा लावतात। आणि आता व्हॉट्सअप आहे, तुमच्या बऱ्याचशा इंस्टाग्राम वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत की जेणेकरून तुमच्यापर्यंत न्यूज पोहोचते वेळेत। काहीही म्हणजे उगाच टेन्शन तणाव घ्यायची काही गरज नाही आहे। आता होतं काय बघा की 2-3 टाईपचे विद्यार्थी असतात बरं का बाळांनो। सगळं झालंय, मला प्रॉपरला तर फक्त रिवाइज करायचं आहे, काही नाही बाळांनो, ह्यांच्यासाठी रिव्हिजन होणारच आहे। बरेचसे असे आहेत की अरे बापरे 80% झालाय, 20% फक्त उरलाय। काही अशा असतात की 16 पैकी 10 टॉपिक झालेत, ओके आता उरलेले केव्हा करू। आणि काही असे असतात, अरे आता सुरुवात करायची, होईल का माझं। आता मला सांगा, तुम्ही यापैकी कुठल्या तरी एका कॅटेगरीत फिट बसताय, बरोबर आहे। मेन पॉइंट काय की तुमच्याकडे 10 दिवस आहेत असं आपण जर गृहीत धरलं, मी जसं टेस्ट अरेंज केलं तसं तुम्ही प्रॉपरली अभ्यास केला तर काहीही अवघड जाणार नाही आहे, लक्षात घ्या। ओके, म्हणजे 12 तारखेला आपली पहिली जी टेस्ट आहे, ओके, म्हणजे 12 तारखेला मी तुम्हाला काय सांगितलं की मॅथ्सचा पेपर आहे। ओके, मग मॅथ्सचा पेपर म्हणलं की 10-11 2 दिवस मॅथ्स फिनिश करा ना, दुसरं काय करायची गरजच नाही आहे, लक्षात घ्या। तरी देखील मॅथ्सचे कोणते टॉपिक करणार आहे की मला सगळे तर होणार नाही आहेत, मग कोणते टॉपिक। आता मी काय करतो की मॅथ्सचं तुम्हाला एक प्रॉपर अनालिसिस देतो। ओके, म्हणजे हा एकच व्हिडिओ तुम्हाला मॅथ्ससाठी पुरेपूर ठरेल, लक्षात घ्या, की जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क हे मिळतीलच। विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवसात आपल्याला मॅथ्स संपवायचं आहे। 12 तारखेला पेपर द्यायचाच आहे आणि त्यात एक चांगला स्कोर मिळवायचा आहे आपल्याला। जेव्हा पेपर तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्हाला असं वाटलं पाहिजे हे सगळं येत आहे मला। ओके, आता मला बोलायचं आहे काय बघा की अजून पण मी अभ्यासाला सुरुवात केलेली नाही आहे, अशी पण मुलं जर असतील ना, तर एक लक्षात घ्या, मी जी स्ट्रॅटेजी देतोय ना तीच तुम्ही फॉलो करा। ओके, बघा आज मला काय करायचं आहे की 40 मार्काचा पोर्शन तुमच्याकडून कव्हर करून घ्यायचा आहे। पण हे 40 मार्क असे असतील की हे प्रत्येकाला मिळालेच पाहिजेत। खूप सोपं आहे, अगदी आजपासून सुरुवात केली तरी होण्यासारखं आहे। ओके, मग फळ्याकडे नीट लक्ष द्या की पहिल्यांदा तुम्हाला थेरम्स करायचे बाळांनो, करावेच लागतील। पेअर ऑफ स्ट्रेट लाईन, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन आणि वेक्टरमध्ये काय प्रॉपर्टीज आहेत, या सगळ्यांचे थेरम परफेक्ट करा। सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस आणि माझ्या चॅनलवर पण आम्ही थेरम प्रोव्हाइड केलेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो बाळांनो। 16 मार्कापर्यंत थेरम येत आहेत, लक्षात घ्या, 16 मार्कापर्यंत। ओके, की यात डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन मेन आहे, डोक्यात ठेवा। पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मध्ये tan थीटा मॉड 2√h² - ab अपॉन a + b येणारच थेरम, येणारच, हे लक्षात घ्या। पण इंटिग्रेशन मध्ये जरा प्रॉपर्टीज आहेत, डेफिनाइट मध्ये आहेत, त्या प्रॉपर्टीज लक्षात घ्या, इव्हन ऑड फंक्शन वगैरे किचकट वाटतंय, पण गेल्याच आठवड्यात मी एक व्हिडिओ अपलोड केलाय, एकदम इझी समजणारच तुम्हाला। व्हिडिओ बघा बाळांनो, ओके, तुमच्या लगेच लक्षात येईल, थोडी प्रॅक्टिस करा। 16 मार्क इथेच आपण पास होतो हे लक्षात घ्या। ओके,
ते झालं की मला LPP हवाय तुमच्याकडून. आता LPP मधील वर्ड प्रॉब्लेम तर डिलीटेड पोर्शन आहे, बरोबर ना? सांगा बघू. मग येणार आहे काय, तुम्हाला एक फॉर्म्युलेटेड प्रॉब्लेमच त्यांनी दिलेला असणार आहे, तुम्हाला ग्राफ काढायचे आहेत बाळांनो, हातातले मार्क आहेत ते. आतापर्यंत केलं नसेल तर आत्ता तरी फिनिश करा. ओके, LPP केलंच पाहिजे. 4 मार्क आहेत इथं सुद्धा, लक्षात घ्या. LPP ला सुद्धा 4 मार्काचा येतोच क्वेश्चन. आता A इनवर्स, ॲडजॉइंट मेथड वगैरे सगळ्याचे तुम्हाला माहिती आहे, रो ट्रान्सफॉर्मेशन मेथड, हे 4 मार्काला येणारच. मी तुम्हाला म्हणतोय ना, गॅरंटी आहेच गॅरंटी. तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये जर प्रिलिम झाले असतील तर पेपर उघडून बघा, हे क्वेश्चन 100% आहेत. ओके, म्हणजे इथं जवळजवळ आपल्याला 24 मार्काची चांगली तयारी होते. ओके, ट्रूथ टेबल गॅरंटीड. आता या पेपरमध्ये ट्रूथ टेबल कसं आहे बघा, शेवटच्या सेक्शन डी मध्ये आहे, युझिंग ट्रूथ टेबल प्रूव्ह द फॉलोइंग लॉजिकल इक्विव्हॅलन्स. LHS आणि RHS प्रूव्ह करायचं आहे, पण युझिंग ट्रूथ टेबल 4 मार्काला विचारलंय. आता हा जो टाईप आहे ना, प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, मी तुम्हाला सांगू का, इथं मी एक क्वेश्चन लिहिलाय, इथं मी नुसते फॉर्म्युले लिहिलेले नाहीत अजून. एक्सपेक्टेड व्हॅल्यू अँड व्हॅरियन्स माझा ऐका व्यवस्थित. ओके, फाइंड के या टाईपचा क्वेश्चन येण्याचे चान्सेस खूप आहेत प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन मध्ये. पण मी तुम्हाला सांगतो हा प्रॉब्लेम कसा आहे, सगळ्यांना आलाच पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे या सगळ्यांची ॲडिशन इक्वल्स टू 1 असणार आहे. थोडंसं प्लस मायनस करून इंटूचा आपण करून केची व्हॅल्यू काढणं काय अवघड आहे. बरं, आता प्रोबॅबिलिटी x ची व्हॅल्यू लेस दॅन 2 असेल तर ह्या दोघांची मला ॲडिशन करावी लागेल. केची व्हॅल्यू तुम्ही अगोदर ऑलरेडी फाइंड आउट केली असणार आहे. एक 27 मिनिटाचा 1 शॉर्ट व्हिडिओ मी तयार केलेला आहे या टॉपिकवरती. 5 मार्क तुमचे फिक्स होतील. 5 मार्क मी तुम्हाला सांगतो, 5 मार्क तुम्हाला मिळवायचेच आहेत. आता मी तुम्हाला सांगतो ते नीट लक्षात द्या. थेरम कुठलं येईल मला माहित नाही, थेरम कोणतं येईल मला माहित नाही, येणार परीक्षेत पण कुठलं माहित नाही. पण मी एवढं गॅरंटीनं तुम्हाला सांगू शकतो की एक्सपेक्टेड व्हॅल्यू आणि व्हॅरियन्स न्यूमेरिकल येणार म्हणजे येणारच. लक्षात घ्या 2 मार्काला. 2013 पासून 2020 पर्यंतचे पेपर काढून बघा प्लीज. तुम्ही बघा, डाउनलोड करा पेपर, गुगलवरती अवेलेबल आहेत पेपर. तुम्हाला एक्सपेक्टेड आणि व्हॅरियन्सचा प्रॉब्लेम दिसणारच. आता इथं बघा त्यांनी काय दिलंय, n ची व्हॅल्यू दिले त्यांनी 10, p ची व्हॅल्यू दिले 0.4 आणि एक्सपेक्टेड व्हॅल्यू आणि व्हॅरियन्स विचारलंय. मी तुम्हाला सांगू का, एक्सपेक्टेड व्हॅल्यूचा फॉर्म्युला असतो NP, n ची व्हॅल्यू 10, याची व्हॅल्यू 0.4, आन्सर 4 येणार. व्हॅरियन्सचा फॉर्म्युला असतो NPQ, पण Q नाही ना दिलं, काही हरकत नाही. P प्लस Q ची व्हॅल्यू 1 असते ना, P 0.4 आहे, मायनस करा 0.6 येणार. काय अवघड आहे का, ही अवघड नाही आहे, काही अवघड नाही आहे. मी बायनोमियलचे 2 व्हिडिओ तयार केलेत बाळांनो. मी तुम्हाला खरं सांगू का, आज कुठल्याही परिस्थितीत प्रोबॅबिलिटीचे 5 मार्क आणि हे बायनोमियलचे 5 मार्क मिळवायचे आहेत. बायनोमियलचे 5 पैकी 2 मार्क तर ह्याचे फिक्स आहेत. 3 मार्कासाठी न्यूमेरिकल मी 2 व्हिडिओ तयार केलेत, लक्षात घ्या. टोटल 3 व्हिडिओ बघा, तुमचे हे 5 आणि 5 10 मार्क क्लिअर होतील. आता एक लक्षात घ्या की लॉजिक मधलं कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह, पुन्हा ड्युएल आणि निगेशन. ऍक्च्युली ना माझं कुठल्या पेपरवर पण मी सगळ्या 100% भरोसा नाही ठेवत कुठल्याही कॉलेजच्या. का माहिती आहे का, की यावर्षी पेपर सेटरना सगळं अवघडच गेले. डिलीटेड पोर्शन आहे का नाही ते तुम्ही, हा पोर्शन असेल तर कराच बाळांनो. ड्युएल, निगेशन हे खूप इझी आहे. मॅट्रिक्स आणि लॉजिक मिळून 14 मार्काला आहे. मॅट्रिक्स आणि लॉजिक मिळून किती मार्काला आहे, 14 मार्काला आहे. ओके, आता होतं काय बघा, सोपं आहे ते. डेरिव्हेटिव्ह पण सोपं आहे, इंटिग्रेशन पण. मला माहिती आहे ना की सगळ्यांनाच इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह जमणार नाही आहे. ओके, आजच्या दिवसात मला कॉन्फिडन्स तुमचा वाढवायचा आहे. मी तुम्हाला सांगू का, तुम्ही जर मार्क काउंट केले ना, ऑर्डर ऑन डिग्री किंवा हे पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मधला, लक्षात घ्या. तुम्हाला जर आपण मार्क काउंट करायचे म्हटलं तर बघा, थेरम सगळे आज फिनिश केले की 16 4 20, हे 24, पुन्हा ठीक आहे म्हणजे बघा 24 28, हे 33, लक्षात घ्या 38 आणि 40. 40 मार्काचं कव्हर होतंय बाळांनो, होतंय. आणि हे करा ना, करायचंच आहे, लक्षात घ्या. आणि उद्या मग काय करणार आहे आपण, आता उद्या मात्र मी तुम्हाला सजेस्ट करणार उद्याची स्ट्रॅटेजी काय असेल की डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, एरिया अंडर कर्व. हा अवघड वाटतंय का, त्यातले सोपे सोपे क्वेश्चन्स तर करूया ना आपण. म्हणजे आजचे 2 दिवस, आजचा आणि उद्याचा दिवस मी अशा मुलांसाठी देतोय की ज्यांची तयारी नाहीये झाली पण करायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय मी 10 दिवस उरलेत. ओके, 12 तारखेनंतर जेव्हा 15 तारखेला केमिस्ट्रीचा पेपर घेऊ ना, अशीच तुम्हाला हेल्प करेन. म्हणजे
आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय बाळांनो, जुने व्हिडिओ खूप आहेत चॅनलवरती, लक्षात घ्या, पण निदान या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल ना तेवढे तर व्हिडिओ बघितलेच पाहिजेत. मॅथ्सचे समजा 10-12 व्हिडिओ असतील माझे, तुम्ही मला कसे बघणार, एवढे 10-15 मिनिटाचे आहेत. एखादा प्रोबॅबिलिटी सारखाच मोठा आहे, पण 5 मार्कासाठी तो बघितला पाहिजे ना. ओके, आणि अवघड काही नाही आहे, वाट बघूया आपण. एक्झाम पुढं गेली तर काय होईल असा एक प्रश्न आहे, बरोबर आहे. मेन पॉईंट असा येतोय की प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे असतात, या मताचं मी आहे. एक्झाम पुढं गेली तर चला आता सीईटीचा क्रॅश कोर्स सुरू करूया. ओके, म्हणजे 1-2 दिवसात. नाही पुढं गेली तर बोर्डवरच फोकस केला पाहिजे. आता दुसऱ्या कुठल्या गोष्टीकडे वळण्यात काही अर्थ नाही आहे, कारण खूप कमी दिवस आहेत. ओके, फायदा काय होईल एक्झाम पुढं न गेल्याचा, बोर्ड झाल्याचा लगेच आपण सीईटीचं घेऊ शकतो, 2 महिने वेळ मिळेल. काही झालं तर योग्य काय आहे हे सांगायला मी आहे. ओके, आणि तुम्हाला योग्य तेच सांगेन. चॅनल जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. आनंद होतोय सांगायला की सकाळच्या स्ट्रॅटेजीला आता गेल्या वर्षीसारखा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. 10,000+ व्ह्यूज दर स्ट्रॅटेजीला आहेत. तुमचा सपोर्ट आहे आणि मी पण तुमच्या बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे असं नाही की मला टॉपरचा नेहमी राग येतो वगैरे, असं काही नाही. पण माझी इच्छा असते की जे मागं पडलेत ते पण पुढे आले पाहिजेत, या मताचा मी नेहमी आहे. म्हणून मी आता ह्या लेक्चरला पण 2-3 वेळा काय बोललोय, नाही ना तयार झाली, अजून होऊ शकते, अजून होऊ शकते, चांगले मार्क तुम्ही मिळवू शकताय. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.